नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे बटाट्याचा मसाले भात किंवा फोडणीचा भात। आपल्याला कधी पोळ्या भाकरीचा कंटाळा आला खायचा करायचा तर आपल्याला हा भात झटपट करता येतो बिर्याणी स्टाईल। त्यामुळे आपण तो भात आज पाहूया। हा आपण बासमती अख्खा तांदूळ घेतलाय 3.5 वाट्या। या वाटीने आपण 3.5 वाट्या तांदूळ घेतलेले आहे। वाटाणा बटाटा घेतलाय आपण, 1 वाटी वाटाणा आणि 1 बटाटा आपण मोठा चिरून घेतलेला आहे। 1 कांदा मोठा चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलाय आणि आलं लसूण आणि 4 मिरच्या ह्याची आपण पेस्ट घेतली आहे। हा आपण धणे जिऱ्याची पावडर घेतली आहे, बिर्याणी मसाला घेतलाय, तांबडं तिखट आहे, हिंग, हळद, जिरे मोहरी, मीठ आणि तेल। आणि हे आपण गरम पाणी घेतले 3.5 वाटे आपला तांदूळ आहे म्हणून 7 वाटे आपण हे गरम पाणी भातात घालणार आहे। तर त्यासाठी आपण कढईत पहिल्यांदा तेल घालू। गॅस पेटवून आपण कढई गरम करून घेतली। 2 ते 2.5 पळे आपण तेल घालूया। आता तेल तापले आपलं, आपण जिरे मोहरी टाकून घेऊया। जिरे मोहरी तडतडलं की आपण कांदा टाकून घेणार आहे त्याच्यावरती। तडतडला आता आपले आपण कांदा टाकून घेऊया। कांदा छान आपण असा गुलाबी होईपर्यंत थोडासा परतूया। छान चांगला परतून घेऊया तो। हा पटकन होतो भात, आपल्याला पटकन आधी कंटाळा आलेला असला तरी आपल्याला नुसता भात करायचा म्हटलं की पटकन होतो। कांदा छान आपला गुलाबी रंगावरती सोनेरी असं छान झाला हलका। आता वाटाणा आणि बटाटा आपण घालून घेऊया। याच्यात कुठल्याही भाज्या तुम्ही घातल्या तरी छान होतो फोडणीचा भात। तो पण 2 मिनिटं परतून घ्यायचा आणि आलं लसणाची पेस्ट घालू आपण त्यात। आलं लसूण आणि मिरची यानं वेगळी चव येते भाताला। ते पण कच्चेपणा जाईपर्यंत 1-2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं। हे आपण शेंगदाणे जरासे सांगायचे राहिले तुम्हाला, शेंगदाणे जरासे घालून घेऊ आणि हा टोमॅटो पण आपण घालू याच्यातच। छान तो परतल्या पण जाईल आणि त्याची चव उतरेल त्या मसाल्यामध्ये। धणे जिऱ्याची पावडर घालूया, मिरची पावडर घालूया थोडीशी, अगदी थोडी घालायची। 1 छोटा चमचा, चहाचा छोटा चमचा असतो तेवढेच घेतले। हिंग आणि हळद घालूया आणि शेवटी आपण बिर्याणी मसाला घालणार आहे। आता याच्यात आपण हा तांदूळ घालून पण परतूया। अख्खा बासमती तांदूळ घेतलाय आपण, नॉर्मल असतो तो, बिर्याणी राईस अगदी बिर्याणीचा नाहीये पण चांगला आहे तांदूळ, तुकडा नाहीये, अख्खा आहे। आता हा तांदूळ आणि वाटाणा बटाटा हे सगळं आपण छान परतून घेऊया। आणि मग आपण गरम पाणी केलेलं आहे, 3.5 वाटे आपला तांदूळ होता ना, तर आपण 7 वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे ते ह्याच्यात घालूया। मिक्स झालं सगळं छान, 1-2 मिनिटं फक्त परतायचं आपल्याला। आता आपला छान हे आपण सगळं परतून घेतलेलं आहे। आता गरम पाणी घालू आपण, 7 वाटे आपण गरम पाणी घेतलेलं आणि हलवून घेऊया छान। आणि उकळी आली की आपल्याला झाकण ठेवायचे। आता मीठ घालूया आपण शेवटी, 1 चमचा आणि 2 चमचे आपण मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया। मीठ घातल्यावरती गरम पाणी घातल्यामुळे एका उकळीतच आपला
भात छान शिजत येईल. मग आपण झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं वाफ देऊन घ्यायची त्याला. छान मिक्स झाला. आता उकळी यायची वाट बघू आपण. उकळी आली, गरम पाण्यामुळे लगेच उकळी येणार. आता भाताला उकळी आली आपल्या. आपण थोडंसं तूप सोडूया वरून, म्हणजे भात मोकळा पण होतो आणि चव पण छान येते, वास छान येतो, त्याला चव चांगली येते तुपामुळे. आता छान उकळी आलेली आपली, तर आपण काय करू, झाकण ठेवू आणि एक 10 मिनिटं त्याला वाफ देऊ. आता आपली 5 मिनिटं झालीत. आपण बघूया भात शिजलाय का ते. छान झालाय भात, एकदम मस्त शिजलेला आहे. शीत एकदम मऊ आहे, कणी वगैरे काही नाही, व्यवस्थित झालाय. आता आपण सर्व करू. तर तयार झालाय आपला झटपट होणारा वाटाणा बटाटा मसाले भात. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ओवी किचन पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.